अमरावतीच्या माजी महापौर भाजपच्या नेत्या माजी खासदार भाजपच्या नेत्या नवनीत राणा यांनी मेळघाटमध्ये आदिवासी बांधवांसोबत पारंपरिक पद्धतीने होळी साजरी केली। तर अमरावतीमध्ये आपण ही दृश्य पाहतोय। अमरावतीमध्ये माजी खासदार भाजपच्या नेत्या नवनीत राणा यांनी मेळघाटमध्ये आदिवासी बांधवांसोबत पारंपरिक पद्धतीने होळी साजरी केली। त्यांनी आदिवासी महिलांसोबत आदिवासी नृत्य केलं आणि सणाचा आनंद लुटला। मेळघाटमधील गावांमध्ये होळी विविध सांस्कृतिक कार्यक्रमांनी साजरी केली जाते। आदिवासी महिलांनी पारंपरिक गौंड आणि कोरकू नृत्य सादर केलं। त्यामध्ये माजी खासदार नवनीत राणा यांनी प्रतिसाद देत सहभाग नोंदवला।